कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. मुंडगोड केळगिनकोप्पा प्रायमरी शाळेच्या दुसरी वर्गाच्या विद्यार्थ्याक शिक्षकीन मान प्रकरण BO पर्यंत. कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड केळगिनकोप्पा लोअर प्रायमरी शाळेच्या दुसरी वर्गाच्या विद्यार्थ्याक शिक्षकी भारती नायक हेमी बडेन मान वळ उठिले. शाळा सुटल्यानंतर घर वचून विद्यार्थी त्या वेदनेन रडू लागतरेत पालकान तेगेले शर्ट काढून पळयतरेत तेका बडेन मारिले वळ दिसून येयले. पालकाल्या चौकशी दरम्यान शिक्षकीन मारले हे विद्यार्थ्याकडच्यान कळतरेत पालकान ही खबर ग्राम प्रमुखाक सांगली. ग्राम प्रमुखान आणि पालकान BO सुमा जी हेमकां कळयतरेत BO हेमी शाळेक भेट दिवन त्या विद्यार्थ्याल्या पालक आणि शिक्षकी बरोबर उलोवन घटनेची माहिती घेतली. त्यावेळार शिक्षकी भारती नायक हेमी सांगले की आपल्यान उद्देशपूर्वक मारले आशिल्ले जाल्यार मारिल्ली आपली चूक जाली हेच फुडें अशें वागना म्हूण आश्वासन दिले. त्यावेळार BO हेमी त्या शिक्षकी ताकीद दिवन पालकाक समाधान सांगून प्रकरण मिटयले. जाल्यार ह्या विशयाचेर स्थानीक आमदार शिवराम हेब्बार हेमी विद्यार्थ्याचेर हल्लो केल्ल्या शिक्षकी विरुद्ध क्रम घेवूं जाय म्हूण वरिष्ठ शिक्षण अधिकाऱ्याक सूचना दिल्यात. सध्या त्या विद्यार्थ्याक तालुका आस्पत्रेत दाखल करून प्राथमिक उपचार केला. शाळा अभिवृद्धी समिती आणि विद्यार्थ्याला पालकान पोलीस ठाण्यार ही माहिती दिली तरी अजूनपर्यंत प्रकरण दाखल जालें ना अशी माहिती मेळ्ळा. अशी घटना बरेच कडेन घडतर आसून अशा बेजबाबदार शिक्षक शिक्षकी विरुद्ध शिक्षण खात्यान वेळेचेर योग्य क्रम घेयल्यार भविष्यात अशी घटना घडचे कमी जातले अशी सार्वजनिकांनी म्हणणे आसा. आताच मेळिल्ल्या खबरेनुसार सदर शाळेची शिक्षकी भारती नायक हेमका शिक्षण खात्यान निलंबित केला अशी बातमी मेळ्ळा. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचेर उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवारच्या चित्ताकुलाचो आयतवार बाजार उरुसा निमित्यान आयतवार 10 तारखे बदलाक सोमारा 11 ऑगस्टा जातलो. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीच्या लिंक रस्त्यार गेल्ले काही वर्सांच्यान आयतवाराक जो बाजार भरतालो तो बाजार येवच्या आयतवाराक 10 तारखेक न जाता सोमार 11 ऑगस्टाक जातलो. कारण मुस्लिम धर्मीय बांधवालो मुख्य असो उरूस परब 9 आणि 10 ऑगस्टा असून तेमगेल्या धार्मिक कार्याक रस्त्यार अडथळो जावं म्हूण चित्ताकुलाचो आयतवार बाजार 10 तारखेचो साते बाजार सोमार 11 तारखेक जातलो हेजी सार्वजनिकांन नोंद घेवची अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक माध्यमां मार्फत कळयलां. सगळ्यांक नमस्कार. हांव प्रेसिडेंट आणि व्हायस प्रेसिडेंट चित्ताकुला पंचायत सदाशिवगड. तशेंच तुमकां सगळ्यांक विनंती करता की आमगे वर्सा प्रमाणे उरूस 9 आणि 10 तारखेक येते आसा. तशेंच आमगेले 10 तारीख संडे मार्केट आसा जे आमी ते पोस्टपोन करून मंडेक दवरला म्हणल्यार सोमार दिसा दवरला. आमगेली विनंती आसा की तुमी सगळ्यान सोमाराक येवन ते मार्केट खरेदी करचे. राष्ट्रीय हातमाग दीस कार्यक्रमा निमित्यान कारवार ग्रामीण महिला मोर्चा वतीन
हातमाग व्यावसायिकाक सन्मान. कारवार राष्ट्रीय हातमाग दिसा निमित्यान कारवार ग्रामीण महिला मोर्चा वतीन अंकोलेचे हातमाग व्यावसायिक श्री राजू एन नाईक हेमका सन्मान केलो. या कार्यक्रमात जिल्हा महिला मोर्चा प्रधान कार्यदर्शी सुजाता बांदेकर, महिला मोर्चा अध्यक्ष कल्पना नाईक, उपाध्यक्ष आरती बानावळी, तुष नाईक, चेंडिया महाशक्ती केंद्राचे अध्यक्ष सतीश तळेकर आणि हातमाग प्रशिक्षण घेतिले फलानुभवी या कार्यक्रमाक उपस्थित आशिल्ले अशे माध्यमाक कळयला. खबर सांगता हरीश नाईक. मुसळधार पावसान बंकनाळ गावात 2 घरां कोसळली. कारवार मुसळधार पावसान उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिरशी तालुक्यात बंकनाळ गावात 2 घरां कोसळलेली घटना घडली. घराचे छप्पर आणि भिंत कोसळिल्ल्यान घरातले सामान उद्ध्वस्त झाले, पण सुदैवान घरातल्या लोकांनी जीवितहानी जावं ना. घर कोसळिल्ल्यान हे गरीब कुटुंब आता बेघर जाल्ले आसात. ऐन पावसाळ्यात घर कोसळिल्ल्यान या गरीबाक आता रातच्या घर नाशिल्ल्यान कठीण परिस्थितीचो सामनो करचो पडटा. संबंधित अधिकाऱ्यान ताबडतोब घटनास्थळार येवन पळवणी करून या गरीब कुटुंबाक योग्य मदत दिवची अशी मागणी स्थानिक लोकांनी केली. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, गायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. रामनगर सरकारी हायस्कुलात आरोग्य संपन्न जागृती कार्यक्रम. कारवार श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण विकास योजनेच्या BC ट्रस्ट मार्फत जोडा तालुक्याच्या रामनगर हांच्या सरकारी हायस्कुलात आरोग्य संपन्न जागृती कार्यक्रम पार पाडलो. या वेळार विद्यार्थ्यांक आरोग्य संपन्न कशें जावचे, व्यसनापासून पयस कशें रावचे ह्या विशयात संस्थेचे जिल्हा संचालक प्रदीप शेट्टी आणि हसू हायस्कूलचे शिक्षक काकासाहेब लोखंडे हेमी मार्गदर्शन केले. ह्या वेळार व्यासपीठाचेर प्रमुख अतिथी म्हूण पत्रकार बमू फोंडे, रामनगर हायस्कूलचे मुख्याध्यापक मारुती पादनकट्टी, ट्रस्टचे योजना अधिकारी श्री भोज, शीतल भोसले, उदय गुरव आणि इतर हजर आशिल्ले. भात शेतात हरण आणि गव्यांचा कळपान धुमाकूळ घाल नुकसान. कारवार जोडा तालुक्यातल्या शिंगरगाव आणि जगलपेठ वाठारातल्या भात शेतात हरण आणि गव्यांच्या कळपान धुमाकूळ घाल नुकसान केला. दर वर्साक पिकांचे नुकसान जाता जाल्यार रान खाते दुर्लक्ष करते आसात. देखून प्रशासन आमचे कडेन लक्ष दितले की काय असो प्रश्न नुकसानग्रस्त शेतकऱ्यांक केला. रात्री वेळार गव्यांचो कळप शेतात येवन पिकांची नासाडी करतात. रान वाठारात खावच्या कांयच मिळती नाशिल्ल्यान शेतात उतरिल्ल्यान पिकांचे मोठे नुकसान जाते आसा. हेजो बंदोबस्त करतेसाठी जायते वेळा तक्रार करून सुद्धा रान खाते साप दुर्लक्ष करते आसात. देखून वन्य प्राण्याचो वावर भात शेतात वाडिल्ल्यान आमी हैराण जाल्ले आसात. नुकसानाची भरपाई मेळना आणि नुकसान जाल्ल्या शेतात उत्पादन मिळते ना अशें शेतकरी विठोबा कुटिमकर वैजगाव हेमी सांगतात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लायक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.